सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. 15 ऑगस्ट म्हटलं की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषणांची एकच रांग लागलेली असते. आजही तशीच काहीशी रांग आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आजूबाजूला बघतोय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या भिंतीच्या बाहेर अनेक जण उपोषणाला बसलेले आहेत. जनरली अशी एक पद्धत आहे किंवा रीत आहे गेल्या काही वर्षांची की साधारणपणे 14 ऑगस्टला या सगळ्या उपोषणकर्त्यांना बोलवलं जाते, जास्तीत जास्त त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांनी उपोषणाला बसू नये याच्यासाठी देखील प्रयत्न केला जातो. परंतु कालच्या दिवसात यातलं थोडंसं काहीतरी घडलेलं दिसत नाही आहे आणि म्हणूनच या सगळ्याच उपोषणकर्त्यांना पुन्हा एकदा आज 15 ऑगस्टच्या या शुभदिनी इथे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची उपोषणं आहेत. काहींना रेशनच्या संदर्भातलं आहे, काहींना जमिनीच्या संदर्भातलं आहे, काहींना नोकरी मिळण्याच्या संदर्भातलं आहे, काही भूमिहीन आहेत त्या संदर्भातलं आहे. फक्त दुर्दैव एवढंच आहे की स्वातंत्र्याची 75 जरी आपण साजरी केली तरीही अद्याप या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी दुर्दैवाने ह्या उपोषणकर्त्यांना कराव्या लागत आहेत. बघूया काय काय उपोषणं आहेत सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि कशासाठी ते बसलेले आहेत त्याचं एक विस्तृत आपण एक बघूया की काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी हे बसलेले आहेत. मी रामकृष्ण राजाराम पेडणेकर. ह्याच्या उपोषणात बसलो आम्ही सगळेजण गावातले. ती खानोली कोंडुळा लिंग देवालय हिराम रस्ता, हा रस्ता पूर्ण शासनाच्या योजनेत मंजूर झालेला आहे, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत. आणि दुसरं कसं आहे त्या रस्त्यात 2 किलोमीटर जिल्हा परिषदच्या ताब्यात असून त्याच्या पुढे 300 मीटरचा काम जे होते तर आम्ही पुरं केलेलं आहे. संपूर्ण रस्ता हा जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे. असं असून पत्रकार योगेश तांडेल याने आमच्या ग्रुपातल्या दोघांना हाताशी धरून त्या रस्त्यावरती कुंपण केलेलं आहे. आणि शासनाला आम्ही जवळजवळ मे महिन्यात म्हणजे 3 महिन्यापूर्वी सगळ्यांना निवेदन देऊनसुद्धा अजूनपर्यंत कोणीही तक्रार घेतलेली नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्याच गावातील लोक उपोषणाला बसलो आलो. जमीनदार, पलीकडचे घरवाले सगळे उपोषणाला बसलेले आहोत. शासनाने लवकरात लवकर हे कुंपण काढून संपूर्ण रस्ता आमचा पुरा करून द्यावा, हे आमची आग्रही मागणी आहे. मी अनिशा अनिल कावले, वेंगुर्ला मठ येथून आली आहे. आमचं रेशन कार्ड बंद आहे. आज 21 पासून धान्य आम्हाला दिलं नाही. त्यामुळे आम्ही दर तलाठी ऑफिसमध्ये दर जाऊन आलो का अजूनपर्यंत लॉकडाऊनमधले पण आम्हाला धान्य दिलं गेलं नाही आणि त्यापासून आम्हाला काही म्हणजे कसलेच हे मिळाले नाही. त्याच्यामुळे आम्ही लोकांकडनं मागून, त्यावेळी तर लॉकडाऊन होतं, आम्हाला काही धान्य कामधंदा पण नव्हता. असे दिवस होते की खायला काहीच नव्हतं. मुलं बाळ नुसती रडून काढत होती. असे दिवस आम्ही त्यावेळी काढले होते. आता काय मागणी आहे तुमची? आमचं रेशन कार्ड चालू झालं पाहिजे आणि आम्हाला जेवढं धान्य आमचं राहिलं 2 वर्षाचं तेवढं पण आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाव कसं? अनिशा अनिल कावले. मला बुकेसाठी अन्न द्या. आमचं रेशन कार्ड लवकर चालू करा. नाव कसं बाळा तुझं? तेजस्वी अनिल कावले.
वल्लभ दिगंबराम दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबराम दत्त गुरुचे नामस्मरा दत्त गुरुचे भजन करा दत्त गुरुचे नामस्मरा दत्त गुरुचे भजन करा बांदा सिंधुदुर्गच्या सीमेवरचं एक महत्त्वाचं गाव, मोठा गाव आहे. बांदा दशक्रोशीच्या अनुषंगाने इथे बांदा दशक्रोशीतून आज लोक इथे आलेली आहेत आणि त्यांचं मागणं हे आहे की इथे त्यांच्या बांद्यामध्ये क्रीडा संकुल व्हावं. क्रीडा संकुलासाठी ही माणसं सकाळपासून इथे उपोषणाला बसलेली आहेत आणि पालकमंत्री आजचे जे 15 ऑगस्टला जे पालकमंत्री दीपक केसरकर आज आपण इकडे आलेले होते त्यांना आश्वासन दिलेलं आहे की बांदा ग्रामपंचायतीमधून त्यांच्याकडे एक निवेदन येऊ दे आणि त्या निवेदनावरती लवकरच कारवाई केली जाईल. एकूणच बांदा दशकृषीतील या क्रीडा संकुलाच्या मागणीसाठीचं जे काही उपोषण आहे ते मागणी नक्की त्यांची काय आहे आणि कशासाठी आहे हे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. नक्की काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांचं त्या संदर्भामध्ये आता आपण बघतो इथे मी बघते इथे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत आपल्याबरोबर इथे. प्रभाकरजी काय सांगाल, बांदा दशकृषीतील ह्या लोकांनी बांदा क्रीडा संकुलासाठी इथे उपोषण केलेलं आहे, कसं काय म्हणणं आहे एकूण? बांदा दशकृषीच्या क्रीडा संकुलाचा विषय हा केवळ या वर्षीचा किंवा आजचा कालचा नाही आहे, तर गेली अनेक वर्ष बांदा दशकृषीतील सगळी क्रीडाप्रेमी मंडळी त्यासाठी प्रयत्नशील आहेत. आणि सन्माननीय तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे मंत्री यांनी मगाशी ज्या पद्धतीने तिथे होणार नाही असं सांगितलं, तर त्यांचा तोच प्रयत्न राहिलेला आहे. कोणाचंही नसताना नगरपालिकेने खरं तर ते क्रीडा संकुल आपण करणार नाही किंवा करू इच्छित नाही अशा पद्धतीचा ठराव दिला होता. तरी 2015-16 पासून याच्या विरोधी ते काम करत आहेत. या सगळ्या मंडळींनी त्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि सगळ्या गोष्टी केल्या. दरवर्षी वेगवेगळ्या गोष्टी सांगतायत आणि तो विषय त्याला फाटा देत आहेत, टाळत आहेत तो विषय. तर त्यासाठी हे सगळं आंदोलन आहे आणि ही सगळी मंडळी आहेत ती सन्मान्य पालकमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट घालतील, मुख्यमंत्र्यांपर्यंत जातील आणि आम्ही सगळे ते बांद्यामध्ये करून घेण्याचा प्रयत्न 100% आहे. माजी पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी हे क्रीडा संकुल होऊ नये अशा पद्धतीचं कुठलं तरी एक सूर दाखवलेला आहे असं भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांनी सांगितलेलं आहे. आपण विचारूया अतुल काळशेकर साहेबांना की एकूणच काय त्यांचं म्हणणं आहे आणि आत्तापर्यंतचा प्रवास या क्रीडा संकुलाचा कसा होता, जमीन उपलब्ध होणार आहे की नाही, त्याच्यासाठी संमती कुठल्या पद्धतीने ते घेतील आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्यापर्यंत हे मागणं कसं ते मांडणार आहेत. तालुका क्रीडा संकुल बांद्यामध्ये झालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न तत्कालीन सरपंच शीतल राऊळ यांच्या नेतृत्वाखाली बांदावासीय करत होते आणि त्या प्रयत्नाला खरं म्हणजे 2016 सालीच यश मिळालं होतं. क्रीडामंत्री विनोदजी तावडे यांनी हे क्रीडा संकुल मंजूर केलं होतं. प्रश्न उभा राहिला तो त्यासाठी जागा कुठे उपलब्ध करणार म्हणून. आणि माननीय चंद्रकांतदादा पाटील त्यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्याकडे महसूल खातंसुद्धा त्यांच्याकडे होतं. महसूल खात्याची जागा जी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची जागा जी आहे ती जागा या क्रीडा संकुलासाठी 5 एकराचा प्लॉट हा आपण त्यासाठी हस्तांतर जिल्हाधिकाऱ्यांकडे केलं. एवढं मोठं काम आम्ही प्रायमरी स्टेजला केलं आणि तत्कालीन क्रीडा मंत्र्यांनी यासाठी मंजुरीसुद्धा दिली. पण दीपक केसरकर तेव्हाचे पालकमंत्री आणि आत्ता ज्यांनी ध्वजारोहण केलं असे राज्याचे शिक्षण मंत्री त्यांनी तेव्हासुद्धा बांदावासियांच्या विरोधामध्ये बांदावासियांना हे क्रीडा संकुल मिळू नये अशा पद्धतीचे प्रयत्न केले. त्या ठिकाणी पर्यटनातनं आम्हाला काहीतरी त्या ठिकाणी करायचं असं म्हणून ती जागा कशी क्रीडा खात्याला मिळणार नाही असा प्रयत्न केला. आणि त्यावेळेला बबन साळगावजी नगराध्यक्ष होते, त्यांनी म्हटलं की आमच्याकडे जिमखान आहे, आमच्याकडे स्विमिंग पूल आहे, आमच्याकडे बॅडमिंटन कोर्ट आहे, आमच्याकडे टेनिस कोर्ट आहे, पण आम्हाला हे मेंटेन करणं आम्हाला शक्य होत नाही. त्यासाठी आम्हाला आणखी तालुका क्रीडा संकुल कशाला देता. त्यामुळे त्यावेळेला बबन साळगावकर आणि संजीव परब नगराध्यक्ष असताना त्या ठिकाणी ठराव झाला की सावंतवाडी शहराला क्रीडा संकुल नको, तालुका क्रीडा संकुल. आणि त्यामुळे आमची जी मागणी होती बांदावासियांची
की बांद्यामध्ये क्रीडा संकुल झालं पाहिजे. आज तुम्ही बघत असाल या उपोषणासाठी, याला पाठिंबा देण्यासाठी कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून सर्वसामान्य नागरिक हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही असं नाही, सर्व पक्षीय कार्यकर्ते यामध्ये समाविष्ट झालेत. कारण बांद्यावासियांची नाही तर बांद्यातल्या संपूर्ण पंचक्रोशीची मागणी आहे की बांद्यामध्ये तालुका क्रीडा संकुल झालं पाहिजे. चांगले खेळाडू या ठिकाणी तयार झाले पाहिजे. पण हे झारीतले शुक्राचार्य कोण याचं मला पुन्हा नाव घ्यायचं नाही, पण या झारीतले शुक्राचार्यांनी हे क्रीडा संकुल आपल्या हट्टापायी सावंतवाडीत आम्ही करतो आणि बांदा ग्रामपंचायतीला नवीन क्रीडा संकुल देतो. म्हणजे बांदा ग्रामपंचायतीला नवीन क्रीडा संकुल देतो म्हणजे काय, याचा मेंटेनन्स बांदा ग्रामपंचायतीने करायचा, सगळा खर्च बांदा ग्रामपंचायतीने करायचा. अशा प्रकारे मुद्दाम त्याच्यामध्ये त्रांगडं करायचं काम करत आहेत. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. बांदावासी आणि बांदा पंचक्रोशी मी सांगतो ही जवळजवळ 40-45 हजार मतं ही आहेत आणि त्यांच्यासाठी मतदारांसाठी नागरिकांसाठी हे क्रीडा संकुल आहे. फक्त सावंतवाडी शहरासाठी नाही, सावंतवाडी शहरामध्ये त्यांच्या नगराध्यक्षांनी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की आम्हाला नको आहे, की आम्हाला याचा उपयोग काय नाही, आमच्याकडे आहे. जे ग्रामीण भागात लोक येतात त्या ग्रामीण भागामध्ये एक क्रीडा संकुल असण्याची गरज आहे. खरं म्हणजे रास्त मागणी आहे. सगळं मंत्रिमंडळाने त्याला पाठिंबा दिला आहे आणि आम्हाला पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी सांगितलं आहे की संध्याकाळी खास एवढ्यासाठी बांदा ग्रामस्थांना भेटायला, सावंतवाडी ग्रामीणमधल्या लोकांना भेटायला, दोडामार्गातल्या ग्रामीण लोकांना भेटण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की कसं होत नाही ते बघूया. त्यामुळे आम्ही आता हे क्रीडा संकुल, तालुका क्रीडा संकुल कोणत्याही परिस्थितीमध्ये बांद्यामध्ये होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माननीय नारायण राणे साहेब आहेत, नितेश राणे साहेब आहेत, निलेश राणे साहेब आहेत, या सगळ्यांनी आम्हाला या विषयासाठी पाठिंबा दिला आणि सगळे मिळून आम्ही या सगळ्या विषयासाठी आलो. राजन तली साहेब आमचे माजी जिल्हाध्यक्ष आता आमच्या वॉर रूमचं उद्घाटन त्यासाठी गेले, तेही परत या ठिकाणी येतात. आम्ही सगळे नेते या ठिकाणी या क्रीडा संकुलासाठी प्रयत्नशील असणार आहोत. धन्यवाद. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. एकूणच बांद्याच्या ह्या क्रीडा संकुलासाठी आज सकाळपासून इथे बांदा दशकृषीतून आलेली ही माणसं इथे बसलेली आहेत. त्यांच्याबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आहेत, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर आहेत, राजन तेली देखील इथे होते, भाजपची काही ज्येष्ठ मंडळी इथे येऊन गेलेली आहेत. परंतु एकूणच जर चर्चेचा जो सूर बघितला तो केवळ क्रीडा संकुलासाठी नाही आहे, तर तिथे कुठेतरी आज ज्यांनी ध्वजवंदन केलेलं आहे त्या दीपक केसरकर, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री, यांच्या संदर्भातला सुद्धा रोष कुठेतरी दिसून येतोय. आणि नक्की हे जे काही क्रीडा संकुल होणार आहे त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते यांच्या दृष्टीने होतीलच, परंतु हे क्रीडा संकुल एका वेगळ्या राजकीय वादाची ठिणगी तर पडणार नाहीये ना, हेच आपल्याला भविष्यात बघण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.